Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 37 of Standard 8 Mathematics, but in particular this is lecture number 8 of chapter 7 Variations. See, we are discussing this chapter in minute details. Every lecture I have done that. I have tried to explain everything of that chapter in minute details. So let your friends also know about these lectures, okay, so that they also can take advantage. Okay, now what is expected in this particular lecture from you is the application of these variations: time, work and speed. This is what the title of this part is. So we will discuss it in details. So time, work and speed. Time, work and speed. These three things. See, whenever you are given a particular task, एखादं काम आपण मजुरांना सांगितलं असेल तर काय होणार बघा, काम तर एक फिक्स आहे ना, आपलं काम फिक्स आहे, लक्षात घ्या. म्हणजे समजा असं मी म्हटलं की 1000 विटा आहेत आपल्याकडे. विटा माहिती आहेत ना, बांधकामात वापरतात. 1000 विटा आहेत आणि त्या विटा ज्या आहेत त्या एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेऊन ठेवायचे. ते जे ट्रकातून आल्या विटा त्या तिथेच उतरवल्या रस्त्याच्या कडेला, परंतु आपलं जे बांधकाम आहे ते जरा आतल्या बाजूला आहे, त्यामुळे काय करावं लागणार, त्या विटा आत न्याव्या लागणार. मग मी त्याच्यासाठी काय करणार, मग मी करणार का काम? नाही, आपण मजुरांना लावतो कामाला, कारण त्यांना त्याची सवय असते. आपण पण ते करू शकतो, पण आपला स्पीड खूप कमी असणार, म्हणून आपण त्या मजुरांना सांगणार. काय सांगणार की ह्या विटा ज्या आहेत त्या तुम्ही ह्या जागेवर नेऊन ठेवा. त्याचे तो तसा इथला जसा गठ्ठा आहे तसा तो तिथे करा. मग आता ते काय करणार बघा, त्यांना वेळ किती लागणार, तर आपल्याला असं म्हणूया की ते ॲट अ टाईम 2 विटा कॅरी करतात. एकच मजूर समजा असेल तर तो 2 विटा कॅरी करतो ॲट अ टाईम, आणि त्याला त्या जागेवर जाण्यासाठी जिथे त्या विटा आपल्याला नेऊन ठेवायच्या, समजा असं म्हटलं की त्याला 10 मिनिटं लागणार. म्हणजे 2 विटा 10 मिनिटांनी त्या जागेवर जाऊन पोचणार. मग आता 1 तास समजा त्याने काम करायचं म्हटलं तर 1 तास म्हणजे 10 मिनिटं, 2 विटा तिकडे नेण्यासाठी 1 तास म्हणजे 60 मिनिटं. म्हणजे तो 6 वेळा त्या खेपा मारणार आणि मग प्रत्येक वेळी तो 2 विटा नेणार, म्हणजे 12 विटा तिकडे जातील. पण त्याच्याऐवजी 2 मजूर मी लावले तर काय होणार, 2 मजूर मी लावले तर ते 4 विटा ॲट अ टाईम नेणार ना, कारण प्रत्येक मजूर 2 विटा ॲट अ टाईम नेतोय. म्हणजे 2 मजूर 4 विटा नेणार ॲट अ टाईम. मग ते एका तासामध्ये किती विटा तिकडे जातील, 2 मजूर एका तासामध्ये. कसं होणार बघा, तुम्ही असं एक लक्षात घ्या की आधी काय लक्षात घेऊया आपण. असं आपण एक एक्झाम्पल, एक व्हर्च्युअल एक्झाम्पल तयार केलं. काय तयार केलं तर सपोज देर आर से 100 ब्रिक्स. 100 ब्रिक्स म्हणजेच विटा. 100 ब्रिक्स आर देअर अँड वन वर्कर okay carries 2 bricks at a time. 2 bricks at a time. ओके, मग आता काय होईल, त्या ज्या 100 ब्रिक्स आहेत त्या मला दुसऱ्या जागेवर न्यायच्या आहेत. तर 2 ब्रिक्स ॲट अ टाईम जर तो एक वर्कर नेत असेल तर मी एकच वर्कर ठेवला कामाला, तर त्याला किती राऊंड्स मारावे लागतील, 50 राऊंड्स, कारण एका वेळी तो 2च ब्रिक्स नेतो आहे, राईट. सो ही नीड्स हाऊ मेनी राऊंड्स, ही नीड्स 50 राऊंड्स. ही नीड्स 50 राऊंड्स. ठीक आहे. आता समजा 1 वर्कर, हे 1 वर्करच्या बाबतीत. सपोज नाव देर आर 2 वर्कर्स. देन व्हॉट विल हॅपन, 2 वर्कर एका वेळी, एक वर्कर जो आहे तो 2च ब्रिक्स नेणार आहे, त्यामुळे 2 वर्कर म्हणून 4 ब्रिक्स नेतील. मग 100 भागिले 4 म्हणजे 25च राऊंड लागतील. सो 2 वर्कर्स कॅरी 4 ब्रिक्स ॲट अ टाईम. ओके, so they will need
सो दे नीड 25 राऊंड्स, कारण नंबर ऑफ ब्रिक्स काय बदलत नाही ना, तो कॉन्स्टंटच आहे. म्हणजेच काय झालं बघा की नंबर ऑफ वर्कर्स आणि त्यांना लागणाऱ्या राऊंड्स, म्हणजे एक्स हे समजा मी नंबर ऑफ वर्कर्स लिहिलं, नंबर ऑफ वर्कर्स, आणि वाय समजा मी घेतलं नंबर ऑफ राऊंड्स. तर मला काय जाणवतंय, एक्स अल्फा 1/y, बरोबर ना, कारण एक्स आणि वाय यांचा गुणाकार 100 येणार या एक्झाम्पलमध्ये. ॲज एक्स अल्फा k/y, सॉरी इथे इक्वल टू पाहिजे, कारण अल्फा वेन एव्हर यू रिमूव्ह यू हॅव टू राईट इक्वल टू साइन देअर. ओके, सो यू हॅव टू राईट इक्वल टू साइन. सो x इक्वल टू k/y, इट मीन्स व्हॉट, इट मीन्स हे इम्प्लाईज ह्या अर्थाने वापरतो, म्हणजे याचा अर्थ असा होतो, असं मला ते त्यातून ध्वनित करायचा अर्थ. x इंटू वाय इज k आणि हिअर k इज 100. मग इथे काय होणार बघा, x इंटू वाय 100 हे तुमचं इक्वेशन होणार, आणि त्याच्यात नॅचरली असं आहे की एक गोष्ट वाढली की दुसरी कमी होणार, कारण गुणाकार 100 पाहिजेच आहे. म्हणजे x 25 घेतला तर y 4 होणार, x 50 घेतला तर y 2 होणार, x 100 घेतला तर y ची व्हॅल्यू 1च होणार. सो व्हॉट हॅपन्स हिअर इज देर इज इन्व्हर्स प्रपोर्शन बिटवीन x अँड वाय. तेव्हा ह्या टाईपच्या गोष्टी आहेत. आणखी एक त्यांनी म्हणजे तुमच्या पुस्तकामध्येच एक्झाम्पल दिलेलं आहे बघा. एक्झाम्पल्स रिलेटेड टू नंबर ऑफ वर्कर्स अँड टाईम टेकन टू फिनिश द वर्क आर इन इन्व्हर्स प्रपोर्शन. नंबर ऑफ वर्कर्स म्हणजे तुम्ही कामगार किती कामाला लावले, ते जर वाढवले तर त्याला ते काम करण्यासाठी लागणारा वेळ वाचेल, बरोबर ना. समजा तुम्हाला एक काम दिलेलं आहे, ते एकाच विद्यार्थ्याने करायचं म्हटलं तर त्याला खूप वेळ लागेल, पण तेच 2 विद्यार्थ्यांनी करायला घेतलं तर ते जरा कमी वेळात होईल. अर्थात ह्याच्यात आपण असं अश्यूम करतो की दोघांचाही स्पीड सेम आहे. 3 लावलीत कामाला विद्यार्थी तर ते काम कमी होईल, बरोबर ना. म्हणजे काय, नंबर ऑफ वर्कर्स वाढले की तेच काम पूर्ण करण्यासाठी लागणारी वेळ कमी होणं. कळलं का, हे वाक्य लक्षात घ्या. नंबर ऑफ वर्कर्स आपण वाढवले, कामगार वाढवले, तर एक ठराविक काम करण्यासाठी 2 कामगार जेवढा वेळ घेतील त्याच्या निम्मे वेळ 4 कामगार घेतील. कळतंय का तुम्हाला. म्हणजे समजा 1-2 माणसं आहेत, ते 60 मिनिटात ते काम करतायत, तर 4 माणसांना 30च मिनिटात ते काम होईल, बरोबर ना. आय होप यू अंडरस्टूड दिस. 60 मिनिटं ना, 1 तास म्हणजे, मग 2 माणसं ते 60 मिनिटात काम करतायत, मग ती 4 माणसं असतील तर ते कमी वेळ लागणार नॅचरली, 30च मिनिटात ते काम होईल. याचाच अर्थ नंबर ऑफ वर्कर्स अँड टाईम टेकन फॉर कम्प्लिटिंग द वर्क. बघा, नंबर ऑफ वर्कर्स म्हणजेच कामगार किती आहेत आणि त्यांना ते काम, एखादं जे कुठलं काम असेल ते पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ, ह्याच्यामध्ये डायरेक्ट प्रपोर्शन नाही आहे, ह्याच्यामध्ये इन्व्हर्स प्रपोर्शन आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे. सो अशी व्हॅरिएशनची रिअल लाईफ एक्झाम्पल्स तुम्हाला केलात ना की कळणार की हा व्हॅरिएशन चॅप्टर किती महत्त्वाचा आहे. देर आर मेनी सिच्युएशन्स वेअर वी आर युझिंग दिस कन्सेप्ट ऑफ व्हॅरिएशन्स नोईंगली ऑर अननोईंगली. आता बघा, तुम्ही एखाद्या दुकानात वह्या विकत घ्यायला गेल्यात, एका वहीची किंमत समजा 20 रुपये, मग तुम्ही 2 वह्या घेतल्या तर 40 रुपये लागणार, 4 वह्या घेतल्या तर 80 रुपये लागणार. म्हणजे वह्यांचा नंबर वाढला की लागणारे पैसे वाढले, हे डायरेक्ट प्रपोर्शन झालं, बरोबर ना. त्यामुळे तुम्हाला पटापट अशी एक्झाम्पल्स लोकांच्या तोंडावर फेकता आली पाहिजेत की डायरेक्ट व्हॅरिएशनचं एक्झाम्पल, इन्व्हर्स व्हॅरिएशनचं एक्झाम्पल. देन यू विल एन्जॉय लर्निंग मॅथमॅटिक्स. You always remember one thing, that you will enjoy learning mathematics when you know what are its applications in real life. नाहीतर मग हे ॲब्स्ट्रॅक्ट आहे, कशासाठी आपण शिकतो. तर ह्याची आपल्याला रिअल लाईफमध्ये अनेक सिच्युएशन्स निर्माण होतात की जिथे मला व्हॅरिएशन हा कन्सेप्ट वापरावा लागतो. डायरेक्ट व्हॅरिएशन, देन इन्व्हर्स व्हॅरिएशन, ऑल सच थिंग्स वी नीड इन अवर रिअल लाईफ. वी आर युझिंग देम knowingly or unknowingly. But whenever it is asked, generally what happens, you people, you students are interested in just solving the problems from the book because you are all preparing for exams. That is what you have always in mind. Okay, so getting good marks is the only aim in front of you, but it should not be. Try to understand the subject, try to
know the minute details of the topic, then definitely you will get good marks, because when you understand that, you can solve the problems. पण ती फक्त पुस्तकातले प्रॉब्लेम मी करायचे, ओके, आणि ते सुद्धा आपल्याला नाही आले तर ते गाईडमध्ये बघायचं आणि अभ्यास करायचा. इट इज नॉट गुड ॲट ऑल. सी दॅट विल means it will be question to your abilities. You should not do this. You should try to solve problems on your own. If you cannot, you concern your teachers. What is how to do this problem, etc. So now see, one example is given in the on the page 39. If you understand that, you can solve problems like that also. See what is given there. 15 women finished the work of हार्वेस्टिंग अ ग्राउंडनट क्रॉप इन 8 days. 15 जर स्त्रिया कामाला लागल्या ते ग्राउंडनट हार्वेस्ट करण्याचं, तर त्यांना 8 दिवस लागतात. फाइंड द नंबर ऑफ वुमेन इफ द सेम जॉब इज टू बी कम्प्लिटेड इन 6 days. म्हणजे दिवस, नंबर ऑफ वर्कर्स ते किती आहेत? 15 स्त्रिया ते काम करत आहेत, त्यांना किती दिवस लागणार आहेत? 8 दिवस. मग हा गुणाकार किती झाला? 15 गुणिले 8 120. आता तेच काम जर 6 दिवसात पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला 120 भागिले 6 एवढ्या वर्कर्स कामाला ठेवाव्या लागतील. 120 भागिले 6 म्हणजे 20. त्यामुळे 20 हे त्याचं उत्तर येणार. बघा तेच आलं आहे 20. आय विल नॉट सॉल्व दिस, इज ऑलरेडी सॉल्व्ड इन दॅट बुक. सी दिस ऑल्सो हॅबिट यू मस्ट डेव्हलप. सॉल्व्ड प्रॉब्लेम्सचा नीट अभ्यास करायचा, ते आत्मसात करायचे. ते काही गंमत म्हणून लिहिलेले नाही आहेत पुस्तकांमध्ये, राईट? सो यू शुड गो थ्रू सॉल्व्ड प्रॉब्लेम्स, लर्न हाऊ दे आर सॉल्व्ड. स्वतः समजून घ्या ते कसे सोडवले. आता इथे त्यांनी काय म्हटलं बघा, द नंबर ऑफ डेज रिक्वायर्ड टू फिनिश द जॉब इज युनिव्हर्सली प्रपोर्शनल टू नंबर ऑफ वुमेन एम्प्लॉईड. साधं आहे ना, एक काम करायचं आहे, तो एकच माणूस करतोय, त्याला जेवढा वेळ लागेल त्याच्याहून 2 माणसांना कमी लागेल, त्याच्याहून 4 माणसांना आणखी कमी लागेल. म्हणजे नंबर ऑफ वर्कर्स वाढले की लागणारे दिवस कमी होतात. मग इकडे वाढ आहे आणि इकडे कमी आहे, म्हणजे हे कसलं प्रपोर्शन आहे? इनव्हर्स प्रपोर्शन. म्हणून त्यांनी काय म्हटलंय बघा, इनव्हर्सली प्रपोर्शनल टू द नंबर ऑफ वुमेन एम्प्लॉईड. लेट द नंबर ऑफ डेज बी टी. मग आता त्यांना व्हॅरिएबल्स घ्यायचे आपण काहीतरी. प्रॉब्लेम समोर आहे, तुम्ही तो वाचा. माझी ही लेक्चर्स ऐकताना पुस्तक घेऊन बसायचं. पुस्तकातलं पान नंबर 39 उघडा. आय एम एक्सप्लेनिंग व्हॉट इज रिटन देअर. सो आपण काय म्हटलं, नंबर ऑफ डेज रिक्वायर्ड टू फिनिश द जॉब आणि नंबर ऑफ वुमेन एम्प्लॉईड म्हणजेच वर्कर्स, यांच्यामध्ये इनव्हर्स प्रपोर्शन आहे. मग आता ह्या डेजना आणि त्या नंबर ऑफ वुमेन म्हणजेच वर्कर्सना आपण व्हॅरिएबल्स घ्यायचे. मग त्यांनी व्हॅरिएबल काय घेतलं आहे बघा, लेट द नंबर ऑफ डेज बी डी. आता ही पद्धत आहे, डेजचं स्पेलिंग डीने सुरू होतं म्हणून डी हे त्याला घ्यायचं व्हॅरिएबल. आणि नंबर ऑफ वुमेन बी एन. तो नंबर आहे ना, काउंट करू शकता तुम्ही, म्हणून तो एन घेतात. मग आता ह्यांच्यात इनव्हर्स प्रपोर्शन आहे. म्हणजे मी फक्त थोड्या गोष्टी इथे लिहितो. दिस इज सॉल्व्ड एक्झाम्पल 1. आय विल राईट इट हिअर. सॉल्व्ड एक्झाम्पल 1 फ्रॉम पेज 39. ओके, सो आय विल राईट इन द डिनॉमिनेटर 39. दिस इज पेज नंबर, पेज 39. मग आता काय होतं आहे बघा, तुम्ही डी म्हणजे काय घेतलं? नंबर ऑफ डेज. ठीक आहे, आय विल नॉट राईट एव्हरीथिंग. अँड एन म्हणजे काय घेतलं? नंबर ऑफ वर्कर्स. ही व्हॅरिएबल्स महत्त्वाची आहेत. कशाला काय म्हणणार तुम्ही हे लिहिलं पाहिजे. एन इज नंबर ऑफ वर्कर्स. वुमेन त्यांनी म्हटलं आहे, एम्प्लॉईड एटसेट्रा. ठीक आहे, मग ह्यांच्यामध्ये इनव्हर्स रिलेशन आहे. म्हणजेच डी अल्फा 1/n. म्हणजेच काय झालं, डी दिस इम्प्लाइज व्हॉट, डी इज इक्वल टू k/n. आणि व्हॉट डज इट इम्प्लाय? इट इम्प्लाइज डी इंटू एन इज इक्वल टू के. हे तुम्हाला एक रिलेशन मिळतं वेअर के इज कॉन्स्टंट ऑफ प्रपोर्शनॅलिटी. हा जो के आहे ना, तो कॉन्स्टंट आहे प्रपोर्शनॅलिटीचा. मग आता तुम्हाला दिलेला आहे ना एक डेटा, त्यांनी काय म्हटलंय बघा, "15 वुमेन फिनिश द वर्क." म्हणजेच काय, एन जर 15 असेल तर दे फिनिश द वर्क इन 8 days. सो दॅट मीन्स व्हॉट, डी इज इक्वल टू 8. मग ही जर ह्याच्यामध्ये ह्या व्हॅल्यूज टाकल्या तर तुम्हाला असं मिळणार 15 × 8 इज इक्वल टू के.
म्हणजेच काय, के इज 120. म्हणजेच तुम्हाला काय रिलेशन मिळालं आता, हे जे 1 आहे ना त्याचा आता ॲक्च्युअल फॉर्मॅट काय होईल, डी इंटू एन इज इक्वल टू 120. आणि मग आता त्याने दुसरं विचारलं आहे तुम्हाला की इफ द सेम जॉब इज टू बी कम्प्लिटेड इन 6 days. मग त्यांचं आता असं म्हणणं आहे की हे जे काम आहे ते 6 दिवसात संपलं पाहिजे. म्हणजे त्यांनी डीची व्हॅल्यू दिली आहे 6 आणि एन किती हे तुम्हाला विचारलं आहे, हाऊ मेनी वर्कर्स आर निडेड. सो वी शुड से व्हेन डी इज इक्वल टू 6 वी गेट 6 इंटू एन इज इक्वल टू 120. कारण हे आपलं आता रेफरन्स पॉईंट आहे, हा रेफरन्स पॉईंट आहे, हा आपण हे इक्वेशन वापरणार. मग 6 इंटू एन 120 म्हणजेच एन किती होणार, 120 डिवायडेड बाय 6. सो इट इज 20. सो आन्सर इज 20. I hope you understood. So what we should finally say, 20 women are needed to finish the work in 66 days. So we should say 20 women should be employed or will be needed to finish the work in 20 days. Right? So this is how these problems are to be managed. There is nothing difficult in this. We should understand the thrust of the thing. What is meant by inverse proportion? When you understand that, everything is simple. But if you don't understand, everything is difficult. See, mathematics मध्ये हे असंच आहे, तुम्हाला त्यातली थीम कळली पाहिजे, त्यातला कन्सेप्ट कळला पाहिजे. वन्स यू आर कन्सेप्च्युअली क्लिअर, एव्हरीथिंग इज सिम्पल. अदरवाइज एव्हरीथिंग इज डिफिकल्ट. ओके, सो वन मोर प्रॉब्लेम वी विल डू फ्रॉम एक्सरसाइज अँड देन कंप्लीट दिस चॅप्टर. सी नाउ व्हॉट इज गिवन. से प्रॉब्लेम नंबर fourth problem we will try of the exercise 7.3 and then complete this chapter. Remaining problems are exercises to you. We should work on them. When you solve more and more problems, you will get the insight of the topic. And if you find difficult to solve those problems, you can refer your teacher, right? But don't use guides and just write down the answers. There is of no use. See, now the problem number 4 tells you a car with speed 60 kilometers per hour take 8 hours to travel some distance. Okay, car with speed 8, so 60 kilometers per hour. म्हणजे आपण एक स्पीड हा विषय तिथे घेणार. स्पीड, I am not going to write that problem. It is there in your book. Problem number 4 and exercise 7.3, practice set 7.3. So what is there? Car with speed 60 kilometers per hour takes 8 hours. So speed जर 60 kilometers per hour असेल, 60 kilometers per hour, then what they say, takes 8 hours to travel some distance, needs 8 hours. Time 8 hours to travel some distance. What does it mean? Suppose I take S as speed. Suppose S is speed and 8 hours. So time T. Time, suppose I take T. Right? Then what is happening? The speed and time, you know always, speed and time, S is inversely proportional to T. स्पीड वाढला तर वेळ कमी लागणार ना, कारण डिस्टन्स ठराविकच आहे, मला जायचं आहे ते. मला समजा आता इथे काय होणार बघा, 60 किलोमीटर पर आवर ती कार जाते आहे, 8 तास त्याला लागतात एखादं डिस्टन्स जाण्यासाठी. म्हणजे 60 गुणिले 8 एवढं अंतर असणार आहे. 8 48 ना, म्हणजे 480 किलोमीटर त्या कारला जायचं आहे. त्यांनी म्हटलं आहे ना, एक ठराविक डिस्टन्स जाण्यासाठी त्याला 8 तास लागतात आणि स्पीड किती आहे, 60 किलोमीटर्स पर आवर. म्हणजेच एकूण किती अंतर त्याने कापलं 8 तासामध्ये, 480 किलोमीटर्स. म्हणजेच काय, आता हा स्पीड जर मी वाढवला, समजा तो 60चा 100 केला तर 4.8 तास लागतील मला, इन्स्टेड ऑफ 6
इन्स्टेड ऑफ 8 hours. म्हणजेच काय होणार, स्पीड वाढला तर वेळ कमी लागणार, कारण डिस्टन्स तेवढंच आहे. साधं लक्षात घ्या, 100 किलोमीटर तुम्हाला जायचं आहे, 25च्या वेगाने तुम्ही सायकल चालवली तर 4 तासांनी पोचाल. 10च्या वेगाने चालवली तर 10 तास लागतील तुम्हाला, कारण 10 गुणिले 10 100, 25 गुणिले 4 100. 50च्या वेगाने गेला तर 2 तासात लागेल. म्हणजे स्पीड वाढला तर वेळ कमी लागणार, कारण एकूण अंतर सेम आहे 100 किलोमीटर्स. तसंच इथे ना, मग एस अल्फा 1/t, व्हॉट डज इट इम्प्लाय? इट इम्प्लाइज एस अल्फा के अपॉन टी. के इज कॉन्स्टंट ऑफ प्रोपोर्शनॅलिटी. म्हणजेच काय झालं, एस इंटू टी इज इक्वल टू के. दिस इज इक्वेशन 1 दॅट यू गेट. मग आता इथे दिलं आहे त्यांनी डेटा 60 किलोमीटर्स 8 तास. सो व्हेन एस इज इक्वल टू 60, टी इज इक्वल टू 8. सो व्हॉट इज युअर के नाव? 60 इंटू 8 इज इक्वल टू के. म्हणजेच के किती आलं? 8 × 48. सो 480. दिस इज युअर के. सो युअर रिलेशन 1 बिकम्स एस इंटू टी इज इक्वल टू 480. ठीक आहे. आता हे तुमचं मेन इक्वेशन झालं. ह्याच्यात आपण ॲक्च्युअल कॉन्स्टंट पण काढला आहे. आता त्यांनी असं विचारलं आहे, व्हॉट शुड बी द इन्क्रीज इन द स्पीड इफ द सेम डिस्टन्स इज टू बी कव्हर्ड इन 7.5 hours. म्हणजे आता तुम्हाला त्यांनी दिलं आहे की टी 7.5 आहे, तर एस किती पाहिजे, किती वाढवला पाहिजे असं विचारलं. पण किती पाहिजे ते काढा, म्हणजे आत्ता 60 आहे ना, तो किती वाढवायचा हे कळेल मला. मग एस किती हा प्रश्न आहे आपला. मग आता काय करायचं, हे जे इक्वेशन आहे ना, वी हॅव एस इंटू टी इज 480, त्याच्यामध्ये टी 7.5 टाका. सो व्हॉट यू गेट? सो व्हेन टी इज 7.5, एस इंटू 7.5 इज इक्वल टू 480. राईट. व्हॉट डज इट इम्प्लाय? काय होणार, याचा अर्थ काय होतो, तर एस बरोबर 480 भागिले 7.5. मग आता 7.5 म्हणजे काय करणार तुम्ही, तर इकडे वर 10ने मल्टिप्लाय करा आणि हे 7.5ला 10ने गुणा. 10ने गुणलं की दशांश चिन्ह उजव्या बाजूला नेतात 1 प्लेस. 100ने गुणलं की 2 प्लेसेस. पण आपल्याला फक्त 10ने गुणायचं आहे, म्हणजे वर पण 10ने गुणायचं, म्हणजे ते 4800 झाले, 4800 भागिले हे 75 झाले. मग आता हा भागाकार तुम्हाला करता आला पाहिजे. काय होणार बघा, 4800 भागिले 75 म्हणजे काय होईल, 25ने तर भाग जाईलच ना. 25ने भागलात की काय होणार, 25 त्रिक 75 आणि इथे काय होणार, 25 एके 25, 23 उरले, 230 झाले. मग किती होणार, आधी कसं आहे माहिती आहे का, 25 चोक 100. सी, हा एक मुद्दा लक्षात घ्या, 25 गुणिले 4 हे 100 आहेत, बरोबर ना. मग मला इथे 4800 आणायचं आहे. म्हणजे मी काय करणार, 48ला 4ने गुणणार, म्हणजे 192. बघा, म्हणजे इथे 192, 48 दुणे 96 दुणे 192 गुणिले 25, हे किती होतील बघा, 25 दुणे 50, 0 हातचे आले 5, 25 9 225 आणि 5 230चे 0 आणि 25 एके 25 आणि ते 23, 230 म्हणजे 23 हा हातचा आला, म्हणजे 4800 आलं. म्हणजेच मला इथे मी 25ने भागलं ना, 25 त्रिक 75, तसं वर किती होणार 192. आणि 192ला 3ने भाग जातोच, कारण ह्या सर्वांची बेरीजला 3ने भाग जातो. बेरीज किती येते, 1 आणि 9 10 आणि 2 12, मग त्याला 3ने भाग जातो, म्हणून 192ला जातो. म्हणजे ते किती होणार, 3 × 18, 1 उरला आणि 3 चोक 12, एकावर 2 12, म्हणजे 3 चोक 12. म्हणजे तो स्पीड जर 64 केला, म्हणजे तो ओरिजिनली किती होता, 60 होता, तो 64 झाला. सो न्यू स्पीड इज 64 km/h. म्हणजे तो कितीने वाढवला पाहिजे, मला 4 किलोमीटरने वाढवला पाहिजे. न्यू स्पीड 64 km. प्रिव्हियस म्हणजे आधीचा, प्रिव्हियस स्पीड was 60 km/h. So there should be, the speed should be increased, by 4 km/h.
4 किलोमीटर स्पीड वाढवला तर जे अंतर तुम्ही 8 तासात कापत होतात ते आता 7.5 तासात कापाल असं आपण शोधून काढलं. सो दिस इज नॉट डिफिकल्ट प्रॉब्लेम. दिस इज डायरेक्टली डिपेंडिंग ऑन इनवर्स प्रपोर्शन. Because whenever you are traveling some distance with particular speed, then if you increase the speed, the time required will be less. If you decrease the speed, time required will be more. So speed आणि time ह्यांच्यामध्ये इन्व्हर्स प्रपोर्शन आहे. या गोष्टीचा आपण इथे वापर केला. So this is a nice chapter, very important chapter actually. It means you are solving many real life problems using this particular idea of variations. So I hope you enjoyed this chapter. Again at the end I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.